नमस्कार, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे दिवाळीची पहिली पहाट आणि दिवाळीचा पहिला दिवस. तर दिवाळीच्या पहिल्या दिवशी तुमच्याकडे काय केलं जातं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या कोकणामध्ये आज काय केलं जातात नैवेद्य देवासाठी ते पण मी तुम्हाला आज दाखवते. तर खूप सुंदर असा हा व्हिडिओ मी केलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ हा नक्की पहा. आमच्या कोकणामध्ये ह्या पारंपरिक ह्या रेसिपी आहेत त्या आम्ही दिवाळीच्या दिवशी नक्की करतो. तर मी आधी काय घेतलेले आहे तरी चांगले असे कंदमुळे घेतलेले आहेत. तर ही आहेत रताळी आणि ही ह्याला काय म्हणतात कणगे म्हणतात. तर कणगे हे आमच्या कोकणात खूप भेटले जातात. तर हे दिवाळीत खाल्ले जातात उकडून. तर ह्याला माती खूप असते तरी चांगले आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्याला मी पाण्यामध्ये उकळवणार आहे. तर आता मी पाणी आधीच उकळून घेतलं होतं. तर आता पाणी चांगलं असं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कणगे आणि रताळे एकत्रच घातलेले आहेत आणि चांगले शिजवून घ्यायचे. 1 चमचा मी मीठ घातलेलं आहे आणि हे चांगले शिजवून घेतले. बघा मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता ह्याला मी बघते शिजलेत की नाही. तर हे शिजलेले आहेत, ह्याला शिजायला वेळ लागत नाही आणि खूप छान लागतात. तर आता मी दुसरा पदार्थ दाखवतो तुम्हाला. तर हे आहेत गावठी पोहे. ह्याला आमच्याकडे आता मी ह्याचा पदार्थ तुम्हाला सांगते काय बनवणार आहे. तर ह्याला आम्ही गोड पोहे म्हणतो. तर हे कसे बनवायचे ते तुम्हाला सांगते. हे गावठी पोहे जे आहेत ते आम्ही चायमध्ये डुबवतो आणि खातो. खूप छान लागतात, अप्रतिम लागतात. तर आता मी ह्याला चांगले एकदा एका पाण्याने धुवून घेते स्वच्छ आणि याचं पाणी काढून टाकून द्यायचं आहे. तर बघा हे स्वच्छ असे मी धुवून घेतलेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ घालते आणि गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. तर या गोड पोह्यांचा अजून एक प्रकार असतो, तो तुम्हाला मी सांगते कसा करायचा तो. गूळ आणि पोहे हाताने एकदम व्यवस्थित असं बारीक असं गूळ कापायचं आणि मग ते हाताने चुरायचं असतं. त्याला असं मेल्ट वगैरे करायचं नसतं. तर मला ह्या पद्धतीत आवडतं मेल्ट करून. म्हणजे मेल्ट करायचं आणि गूळ मेल्ट करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा. गूळ थंड झाल्यानंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर ह्याच्यात मी पोहे घातलेले आहेत. आता पोहे घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 वाटी मी खोबरं घातलेलं आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. चिमूटभरच घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं सगळं एकत्र. तर असा हा सुंदर असा हा दुसरा सोप्पा पदार्थ म्हणजे गावठी पोहे गोड रेडी आहे. तर आता तिसरा पदार्थ मी करते बटाटे पोहे. तर हे पण एकदम सोप्पा पदार्थ आहे. तर आता हे पोहे आहेत ते हे पण गावठीच पोहे आहेत पण हे साधे पोहे आहेत. तर आता हा पोहे आता हे चांगले धुवून घ्यायचे आहेत पाण्याने आणि हे धुवून घेतलेले आहेत. तर हे अर्धा किलोचे पोहे आहेत. आता ह्याच्यामध्येच पोह्यांमध्येच मी मीठ घालते चवीनुसार आणि 2 चमचे साखर घातलेले आहे. हळद घालायची आहे 1 चमचा, 1 छोटा चमचा घालायचा आहे हळद. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता एका बाजूला मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, गरम करून घेतली चांगली. आता 3-4 चमचे तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये आता 1 चमचा मोहरी घातलेली आहे आणि 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि हे चांगलं असं व्यवस्थित तडतडलं की त्याच्यामध्ये आपण मिरची घालायची आहे. तर हे मी 3-4 मिरच्या घेतल्या, त्यातले थोडेसे मी अर्धे राहिलेले आहेत. ते झाले की याच्यामध्ये 4 कांदे घेतलेत बारीक चिरून. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालं चांगलं बघा असं. तर ह्याच्यातच आपण जे मगाशी मी बटाटे बारीक चिरून ठेवले होते ते मी पाण्यात ठेवले होते थोडा वेळ. एकदम बारीक चिरायचे आहेत पातळ असे, म्हणजे लवकर तेलामध्येच हे व्यवस्थित असे परतले पाहिजे. तर आता हे चांगले असे मी ह्याच्यातच वाफ काढून घेते आणि बघा कांदा वगैरे जास्त करपवायचा नाही. तर हे बघा असं सोनेरी रंग आलेला आहे आणि बटाटे पण झालेत व्यवस्थित परतून पण आणि शिजले आहेत बटाटे. तर आता ह्याच्यामध्ये मगाशी मी सगळं ज्या पोह्यांमध्ये हळद मीठ वगैरे सगळं घातलं आहे. तर आता ह्याच्यात काय घालायची गरज नाही मीठ वगैरे. जर तुम्हाला फक्त जर मीठ कमी वाटलं तर मीठ घाला आणि व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे परतून. आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे मी. खोबऱ्याशिवाय आमच्या कुठल्या जेवणाला चव नाही. तर आता मी हे खोबरं घालून मस्तपैकी असे
झटपट होणारे पोहे रेडी आहेत, बटाटे पोहे. आणि तर झालं आहे, तयार झालेले आहे पोहे. आता मी तिसरा पदार्थ आहे काळ्या वाटाण्याची सुकी उसळ. तर हे वाटाणे मी काळे वाटाणे अर्धा किलो शिजवून घेतलेले आहेत. आता याचं वाटण म्हणजे खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर घेतली. तर हा अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, आणि 10-12 लसूणच्या पाकळ्या, 4-5 छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, आणि थोडीशी कोथिंबीर घालून वाटण करायचं आहे. ह्याच्यामध्ये घालताना मालवणी मसाला घातला 3 चमचे, आणि मिक्सरला चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटण रेडी आहे. आता एका बाजूला मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. तर कढई गरम झालेली आहे, आणि याच्यामध्ये 3-4 चमचे तेल घातलेलं आहे. आता कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर आता व्यवस्थित असं हे एकदा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालायची आहे, ती व्यवस्थित परतून घ्या. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट घालते, कारण मिरची वगैरे घातलेली आहे, तर लाल तिखट जास्त घालायचं नाही, मी 1 चमचाच घातलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहे, आणि तर हे 2 टोमॅटोची पेस्ट केलेली आहे मी चांगली, आणि ती परतून घ्यायची ते मसाल्यामध्ये. आता हे झालेलं आहे मसाल्यामध्ये परतून. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता मीठ घालून झालेलं आहे. आता व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. आता मगाशी जे वाटण केलं होतं मी, खोबरं, कांदा आणि लसूण आणि आल्याचं कोथिंबीर घातलेली, त्याचं वाटण घालायचं आहे, आणि वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर थोडीशी कोथिंबीर घातली परतून झाल्यानंतर. आता मगाशी जी आपण काळे वाटाणे शिजवून घेतले होते ते घालायचे, आणि व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. सगळा मसाला एकत्र असा लागला पाहिजे, आणि 2-3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, कारण हे काळे वाटाणे शिजलेले आहेत, त्याच्यामुळे जास्त शिजवायची काही गरज नाही, पण मसाले व्यवस्थित लागले पाहिजे या काळ्या वाटाण्यांना. आता काळ्या वाटाण्यांची उसळ चांगली अशी व्यवस्थित शिजलेली आहे. आता वरून थोडंसं मी खोबरं घातलेलं आहे, आणि व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. तर झटपट अशी ही काळ्या वाटाण्यांची सुकी उसळ तयार आहे. तर आता ही उसळ रेडी आहे. तर आता आपण देवाला नैवेद्य दाखवून घेतो आम्ही. आता हे नैवेद्य आम्ही दाखवते. फराळ वगैरे मी घरात केलेला आहे, आणि सासरे माझे हे नैवेद्याला देवाला दाखवत आहेत. आता तुम्हाला एक मेन गोष्ट मी दाखवते. ह्यामध्ये जो रस ठेवलेला आहे वाटीमध्ये, ह्याला आम्ही म्हणतो सातवणीचा रस म्हणतो. तर हे सातवणीच्या झाडाचे साल असतं, त्याचं साल काढून त्याच्यामध्ये काळी मिरी आणि लसूण घालून ह्याचं वाटण करताना नंतर गाळणीमध्ये घालून ह्याचा रस काढायचा असतो, आणि हा फराळ खायच्या आधी हा रस पियायचा असतो. तर हे पहिल्यापासून ही पारंपरिक पद्धत चालत आलेली आहे, तर ही अजूनही चालू आहे. आमच्याकडे लहान मुलं, मोठी माणसं हा रस पितात आणि मग फराळ खातात. तरी पहिल्यापासूनची पद्धत चालू आहे, ती अजूनही आमची मुलं वगैरे ही पद्धत आम्ही चालू ठेवलेली आहे. तर आता मी प्लेटिंग करून घेते. तर प्लेटिंगमध्ये मी गोड पोहे घेतलेले आहेत, तिखट पोहे म्हणजे बटाटे तिखट पोहे आहेत, काळ्या वाटाण्यांची सुकी उसळ हे आहेत, कणगे आणि रताळी आणि खजूर. तर हे असतं मस्तपैकी आमच्याकडे दिवाळीचा नैवेद्य असतो देवासाठी. आणि दुसरं म्हणजे आमच्याकडे फराळ. तर हे 2 आमच्याकडे देवाला नैवेद्य पहिल्या दिवशी, पहिल्या अंघोळीला दाखवतो आम्ही दिवाळीच्या पहिल्या दिवशी. तर बघा मस्तपैकी मी हे पदार्थ तुम्हाला दाखवलेले आहेत. तर तुम्हाला हे पदार्थ नक्की आवडले असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.